नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने यूट्यूबच्या बातमी.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत। मित्रांनो, बोपोडी गावामधील श्री दत्त मंदिर आणि भैरवनाथ मित्र मंडळ यांच्या वतीने दत्तजयंती सोहळा जो आहे या ठिकाणी साजरा केला जातो। बोपोडी गावातील हे दत्त मंदिर जे आपण माझ्या मागे बघताय, या दत्त मंदिरात आता दत्तजयंती निमित्त सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे। या सप्ताहाची माहिती आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि दत्त सेवक अविराज हुगे यांच्याकडून आपण घेणार आहोत। दत्त सेवक अविराज हुगे या ठिकाणी सालाबाद प्रमाणे भैरवनाथ मंडळ व दत्त मंदिर यांच्या सहयोगाने दत्त जयंतीचा सोहळा साजरा करण्यात येत आहे। या मंदिराची थोडी पार्श्वभूमी सांगतो आधी। हे मंदिर 1998 साली सद्गुरु गगनगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते या मंदिराची स्थापना करण्यात आली। त्यानंतर गेले 22-23 या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह साजरा करण्यात येतो। दत्त जयंती, दत्त जन्म, त्यानंतर काल्याचं कीर्तन या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येतो। गुरु पौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो। सकाळी नित्यनियमाने रोज या हरिनाम हरिनाम सप्ताहामध्ये सकाळी पारायण होतं, त्यानंतर दुपारी 2-4 भजन होतं, संध्याकाळी आरती होते, परत भजन होतो, संध्याकाळी हरिपाठी होतो। असा हा 6 दिवसाचा कार्यक्रम ठरलेला असतो। 7व्या दिवशी दत्त जयंतीला दत्त जन्माचा सोहळा साजरा करण्यात येतो। त्यानंतर दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम साजरा करण्यात येतो। मित्रांनो, अशा प्रकारच्या बातम्या आणि अपडेट आम्ही आमच्या बातमी.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत। आमचं बातमी.in या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। धन्यवाद।